आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 7908। सहकार निबंधक सहकारी संस्थेचे सहकार आयुक्त यांच्यामार्फत GR काढण्यात आलाय। त्यात बँका, पतसंस्थांसाठी काम करणाऱ्या पिग्मी एजंटांना फक्त 2.5% कमिशन देण्यात यावं असं म्हटलंय। त्याहून अधिक कमिशन द्यायचं असल्यास त्याला बँक अथवा संचालक मंडळ जबाबदार राहील असंही म्हटलंय। हा जाचक GR असल्यानं आम्ही पिग्मी एजंटांसोबत आहोत। हा GR रद्द न केल्यास त्याची होळी करू असा इशारा कणकवलीचे उपनगराध्यक्ष तथा सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे संचालक सुशांत नाईक यांनी पत्रकार परिषदेत दिलाय। कणकवलीत गुरुवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक अवकाळी पाऊस बरसू लागला। गुरुवारी सकाळपासूनच वातावरणामध्ये उष्णता होती। दुपारच्या सुमारास रणरणत ऊन होतं। सायंकाळी 4 वाजल्यानंतर वातावरण ढगाळ पडलं। वातावरणात अंधार जाणवू लागल्यानंतर अवघ्या काही काळातच अवकाळी पावसाला सुरुवात झाली। पावसाचा जोर सद्यस्थितीत इतका आहे की रस्त्यावरून पाणी देखील वाहू लागलाय। परिणामी कणकवली शहरात व्यापारी वर्गासह सर्वांचीच त्रेधा तिरपड उडाली। सहाय्यक निबंध सहकारी संस्था सहकार आयुक्त पुणे यांच्याकडनं एक उपविधी मंजूर झालेला आहे आणि त्या उपविधी म्हणजे 8B प्रमाणे हा उपविधी त्यांनी स्वीकारलेला आहे। खरं म्हणजे हा उपविधी किंवा हा GR कशासाठी आहे ह्याचा खरं म्हणजे पिग्मी एजंट जे आहेत पूर्ण महाराष्ट्रातील जे पिग्मी एजंट जे पतसंस्थांसाठी काम करतात, जे बँकेसाठी काम करतात, त्यांच्या संदर्भातली हा GR आहे। आणि ज्या पिग्मी एजंटांना फक्त 2.5%च कमिशन द्यायचं अशा पद्धतीचा हा GR आहे। आणि त्याच्यावरती जर तुम्ही कमिशन देत असाल तर त्याला कुठच्याही पद्धतीची आम्ही जबाबदार, सरकार म्हणून आम्ही जबाबदार नसून बँक किंवा संचालक मंडळ त्याला जबाबदार असेल आणि त्यांच्याकडनं ती वसुली करण्यात येईल अशा पद्धतीचा GR, जाचक GR त्या ठिकाणी सरकारच्या वतीने काढलेला आहे। सहकार आयुक्त दीपक तावडे पुणे यांच्याकडनं हा GR काढण्यात आलेला आहे आणि तो खाली डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक आयुक्त, प्रत्येक तालुक्याचे आयुक्तांनी तो पतसंस्थेमध्ये, बँकेमध्ये पाठवलेला आहे। खरं म्हणजे पिग्मी एजंट आणि बँक यांचं एक मध्यस्थी म्हणजे एक दुवा म्हणून बँकेचा एक पिग्मी एजंट काम करतात आणि हे पिग्मी एजंट काम करत असताना लोकांशी त्यांची नाळ जोडलेली असते। व्याजदार जे कर्ज घेतात त्यांच्याशी नाळ जोडलेली असते, प्लस जे व्यापारी असतात त्यांच्याशी नाळ जोडलेली असते। त्यामुळे ह्या पिग्मी एजंटांचं जवळजवळ कमिशन जे आहे ते बँकेकडनं देण्यात येणारं कमिशन जवळजवळ 3-3.5%, कोण 4% अशा पद्धतीने देतात आणि ते त्यांना परवडतं। आणि जर 2.5% कमिशन जर एखाद्याला मिळालं एका पिग्मी एजंटला तर ते कशा पद्धतीने असेल, म्हणजे समजा जर त्याने 1000 रुपये दिवसाला गोळा केले तर त्याला 25 रुपये मिळतात अशा पद्धतीने त्यांचं कमिशन असतं। म्हणजे जर 5000 गोळा केले तर किती रुपये मिळाले, 125 रुपये मिळाले अशा पद्धतीचं त्यांचं कमिशन असतं। हातावरचं पोट असणारा हा पिग्मी एजंट आहे आणि अशांवरती अन्याय करू नये अशा पिग्मीधारक तुम्ही बघितलं असाल की ते आवाज उठवत आहेत आणि त्यांनी जर काम बंद केलं तर बँकेचा व्यवहार ठप्प झाल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची अवस्था आज आहे। त्यामुळे पिग्मी एजंटांबद्दल आम्हाला सुद्धा सगळ्यांना सहानुभूती आहे आणि त्यांचं जोपर्यंत कमिशन वाढवलं जात नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर आहोत। पिग्मी एजंट हा एक वेगळा दुवा म्हटला जातो बँकेच्या अर्थव्यवस्थेचा। खरं म्हणजे कर्ज कोणाला द्यायचं ह्याच्यावरनं सुद्धा पिग्मी एजंटांना विचारलं जातं। त्यामुळे हे जे एवढं चांगलं काम करतात बँकेसाठी त्यांचं कमिशन चांगल्या पद्धतीने असावं अशी सगळ्यांचीच भूमिका आहे। आणि जर अशा पद्धतीचा जाचक GR जर काढत असतील तर त्या GRची होळी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्या पिग्मी एजंटांकडून आम्ही आहोत। त्यांनी जर लढाई केली त्या लढाईमध्ये आम्ही सहभागी होणार आणि त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशी भूमिका एक सिंधुदुर्ग बँकेचा संचालक म्हणून, एक पतसंस्थेचा एक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मी घेतलेले, कारण पतसंस्थेच्या विभागातील मी एक संचालक आहे आणि अशा पद्धतीची भूमिका आमची पिग्मी एजंटांच्या बाबतीत राहील। त्यामुळे
ज्यांच्यामुळे बँकेचा आर्थिक कणा सक्षम झालेला आहे, अशा पिग्मी एजंटांवरती अन्याय होता कामा नये अशी भूमिका आमची आहे.